शेवटी जिल्हा परिषद माटणे मतदारसंघामध्ये मी पक्षाचा एक फॉर्म भरलेला होता आणि एक अपक्ष फॉर्म भरलेला होता. अपेक्षा होती की वरिष्ठ नेते आमच्यावर काहीतरी कृपा करतील आणि आम्हाला उमेदवारी देतील याची आशा होती. परंतु असं काही झालं नाही. तरी पक्षाचा आदेश पाळून मी आज दोन्ही माझे फॉर्म मी मागे घेतलेले आहेत. दुसरं एकंदर बघितलं गेलं तर मणेरी जिल्हा परिषदमधून भिसे उमेदवार आहेत अपक्ष. हे फॉर्म आपला अर्ज मागे घेतील की लढतील? भिसे मॅडमने जो फॉर्म भरलेला आहे अपक्ष म्हणून, तो सगळ्या कार्यकर्ते, सरपंच यांच्या आग्रहाखातर त्यांनी भरलेला आहे. तो का मी भरायला त्यांना लावलेला नाही आहे. त्यामुळे जर कार्यकर्त्यांनी किंवा पदाधिकाऱ्यांनी किंवा सरपंचांनी त्यांना सांगितलं बा तू मागे घे, तर ते घेतील, नाहीतर ते मागे घेऊ शकणार नाही असं मला वाटतं. परंतु त्या ठिकाणी जर सर्व कार्यकर्त्यांच्या पाठीशी राहिले तर मलाही त्यांचं प्रचार करण्याची संधी मिळाली तर मी त्यांचाही प्रचार करेन. त्याचप्रमाणे जिल्हा परिषद माटणे ही सगळ्यात हाय व्होल्टेज लढत समजली जाते आत्तापर्यंत तरी, आणि यात तुमचे मागचे सहकारी राजेंद्रजी म्हापशेकर अपक्ष लढत आहेत. आज त्यांनी या ठिकाणी जाहीर केलेलं होतं की आपण अपक्ष लढणार आहे. त्याचप्रमाणे तुमच्या पक्षाचे तालुका अध्यक्ष दीपक गवस आणि तिथले पंचायत समितीचे माजी सदस्य बाबूराव धुरी या तिघांमध्ये ही लढत होते. या लढतीकडे तुम्ही एकूण कसं पाहताय? आता माझे जुने मित्र म्हणा किंवा आताचे सुद्धा मित्र आहेत की राजन म्हापशेकर आणि तालुका प्रमुख आहेत, ते भारतीय अधिकृत असे उमेदवार आहेत. त्यामुळे मी दोघांनाही शुभेच्छा देतो. शेवटी ते उभे राहिले बाबूराव धुरे आहेत, हे उभाट्याचे आहेत. त्यामुळे त्यांना माझ्या शुभेच्छा असतील, पण जास्तीत जास्त ह्या माझ्या दोघांनाही शुभेच्छा असतील.